आपला अख्खा भारत देशच आध्यात्मिक आहे आणि त्याच्यातला जो महाराष्ट्र आहे तो खूप पूर्वीच्या काळापासून म्हणजे वेदांत काळापासून सुद्धा म्हणायला हरकत नाही, हा गणपती पूजक आहे. आता त्याच्यात काय झालं की घराघरातला गणपती म्हणजे आपल्या पूर्वीच्या पोथ्यांत सांगितलेलं आहे की घरातल्याच अंगणातली माती काढायची आणि 1 ते 1.5 दिवस पूजा करायची, असं खरं आपलं जुनं पारंपरिक हे होतं. पण थोडासा इतिहास सांगायचा तर आपल्याला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्याच्यापूर्वी लोकमान्यांनी जो स्वातंत्र्याचा लढा दिला आणि आपण नेहमी लोकमान्य टिळकांना गणपतीशी जोडतो, तर ॲक्च्युली त्यांचा तो पॉलिटिकल अजेंडा होता. जो घराघरातला गणपती होता तो त्यांनी पुण्याच्या रस्त्यावर आणला किंवा सार्वजनिक केला आणि तो अशाकरता केला की त्यांना इंग्रजांशी मोठ्या सभा घ्यायच्या होत्या, त्याची त्यांना परवानगी नव्हती. तर त्यांनी असं केलं की आम्ही गणपती उत्सव करतो आहे, 5 दिवस असतात, 10 दिवस, ॲक्च्युली तो खरा 1.5 दिवसाचा होता आणि त्या निमित्ताने आम्ही सभा घेतो, संगीत कार्यक्रम करतो, ही खरी त्याच्या मागची योजना होती आणि त्याला ब्रिटिश नाही म्हणू शकले नाही. त्यामुळे ते सार्वजनिक गणपती सुरू झाले आणि त्यानिमित्ताने ते लाखो लोकांशी भारताच्या स्वातंत्र्याबद्दल बोलायचे, ही खरी त्यांची भूमिका होती. ती यशस्वी झाल्यानंतर आपल्या समाज मनाला महाराष्ट्राच्या मुळात गणपती हे दैवत आवडीचं, त्यामुळे ते सार्वजनिक उत्सव त्यांना इतका प्रिय झाला की स्वातंत्र्य बाजूला झालं, स्वातंत्र्य मिळालं, पण गणेशोत्सव वाढत गेला. आणि तो आजही तुम्ही आता पुण्याहूनच आला आहेत म्हणून मला खास सांगावं असं वाटतं की तुमचा तो पहिला जो मानाचा कसबा गणपती म्हणा, ही सगळी जी मानाची परंपरा वगैरे पहिल्यांदा पुण्यात सुरू झाली आणि नंतर हे जे आपण मुंबईला आता लालबाग वगैरे बघतो, ही नंतर आलेल्या गोष्टी आहेत आणि मग त्या नगर, नागपूर प्रत्येक ठिकाणी गेल्या आणि सार्वजनिक स्वरूप झालं.